संक्रांत म्हटलं की सगळ्यांना भोगीची आठवण येते आणि भोगीचा सुद्धा छान मेनू असतो बरं का. तोच मेनू आज कसा करायचा तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण भोगीला काय काय स्वयंपाक केला जातो किंवा विशेष काय मेनू असतो याबद्दल बघणार आहोत बरं का. भोगीला मुख्यत्वे करून भोगीची एक सगळी मिक्स व्हेज भाजी असते. मिक्स व्हेज ह्याच्याकरता म्हटलं की त्याच्या 6-7 प्रकारच्या छान भाज्या असतात आणि याला कारण असंच आहे. हिवाळ्यामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या आपल्याला मंडईमध्ये दिसत असतात आणि त्या सगळ्या भाज्या एकत्र करून एक छानशी भाजी केली जाते. ह्याच्यात मक्याची कणसं असतात, ऊस असतो, आणखीनही बऱ्याच भाज्या घातल्या जातात. पण आपण काही ज्या मला आज मिळाल्या आहेत त्या भाज्या घालून एक मस्तपैकी भाजी करणार आहोत. नंतर तीळ लावून बाजरीची भाकरी, मुगाच्या डाळीची खिचडी आणि आणखीन बरंच काही. तर हा मेनू कसा करायचा ते बघूयात. चला जाऊयात स्वयंपाकघरात. आता भोगीच्या भाजी करता आपल्याला काय काय लागतं तर ह्या उसावरचा घेवडा असं सुद्धा म्हणतात किंवा आणखीन प्रत्येक ठिकाणी याचं नाव वेगळं असू शकतं. तर ह्या शेंगा असतात. ह्या शेंगासुद्धा आपण घेताना नेहमी इथे कुठे त्याला भोक आहे का, किडकं आहे का हे बघून घ्यायचे. म्हणजे शक्यतो घेताना निवडून घ्यायच्या आणि मग त्याची अशी ही शीर काढायची असते बरं का. हे असं काढायचं आणि मग नंतर ही अशी उघडायची. याचे दाणेसुद्धा जर फार निब्बर असतील तर ते काढायचे बाजूला आणि मग नंतर ही जी शेंग असते ही विळीवर चिरली तरीसुद्धा चालू शकते. दाणे असे बाजूला काढले तरी चालतात आणि मग नंतर ह्याचे असे तुकडे करून घ्यायचे. अशी सगळी विळीवर चिरली तरीसुद्धा अशी शीर असेल ही आली पुन्हा तर काढून टाकायची. अशा या सगळ्या चिरून किंवा निवडून शेंगा घ्यायच्या. नंतर हे गाजर आहे. हे आपलं नेहमीचं गाजर आहे. ह्याची सालं काढून घेतली आहेत आणि उभे उभे आपण चिरून घेतलीत कारण या आपल्या शेंगा उभ्या असणार आहेत की नाही, त्यामुळे सगळे आपण उभे उभे चिरून घेणार आहे. नंतर ह्या वालाच्या शेंगा आहेत बरं का. ह्यासुद्धा ह्याच्यातले आपण दाणे दाणे घेणार आहोत. ह्याच्यामध्ये काळ्या वालाच्या शेंगा पण मिळतात. म्हणजे ह्याच्यातले दाणे काळे असतात. ह्याच्यातले कुठल्याही प्रकारचे जरी वालाच्या शेंगा घेऊन त्यातले जर दाणे आपण वापरले तर या भाजीत घातले तरीसुद्धा चालू शकतात. ही आहे ती काटेरी वांगी. ती वांगी घेतानासुद्धा नेहमी हे जे देठ असतं हे हिरवं आहे का ते बघावं. आणि बऱ्याच वेळेला हा जो भाग असतो की नाही इथे कीड असू शकते किंवा इथे कुठेतरी भोक असतं. त्यामुळे वांगी घेताना नेहमी कुठे इथे कीड आहे का, भोक आहे का किंवा हे हिरवे देठ आहेत की नाही हे बघावं आणि अशी वांगी घ्यावीत. अशी वांगी घेऊन मग ती चिरायची आणि पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे ती काळी पडत नाहीत. नंतर ह्या ज्या आहेत ह्या तुरीच्या शेंगा आहेत बरं का. या तुरीच्या शेंगासुद्धा आपण ह्यातले दाणे घ्यायचे असतात. म्हणजे काय करायचं की हे असे करायचे आणि ह्याच्यातले जे दाणे असतात ते आपण या भाजीमध्ये घालायचे. हे असे दाणे निघतात. जे आपल्या जवळपास म्हणजे जवळ बाजारामध्ये जे मिळेल त्या प्रकारचे दाणे आपण या भाजीमध्ये घालू शकतो. आता हा हरभऱ्याची पेंडी आणली बरं का. ही जी हरभऱ्याची पेंडी आहे ही सोलायची सुद्धा एक पद्धत आहे. बऱ्याच वेळेला काय होतं की आपण हे सगळे असे सोलाणे आधी काढून घेतो हो की नाही आणि मग नंतर असे काढून मग त्याचे आपण याच्यातले दाणे काढतो. पण मी काय करते की जास्त पसारा होऊ नये म्हणून इथल्या इथेच हे सोलाणे जे असतात हे पेंडी असते ह्याच्यावरच सोलायचे आणि फक्त दाणे दाणे आपण ह्याच्यातले काढून घ्यायचे. त्याच्यामुळे काय होतं की जास्त पसारा आपल्या घरामध्ये होत नाही. हे असे सगळे सोलून घ्यायचे. असे आपल्या सगळ्या दाणे काढून झालेत. हे तुरीचे दाणे आपण सोलून घेतलेत, गाजर चिरून घेतले, नंतर ह्या वालाच्या शेंगा ज्या आहेत त्या आपण निवडून असे त्याचे तुकडे करून घेतलेत. हे मटार आहेत बरं का. हे मटारसुद्धा आपल्याकडे माझ्याकडे म्हणजे आपण वर्षाचे करून ठेवतो त्यातलेच हे फ्रोझन मटार आहेत. नंतर हे हरभरे सोलून घेतलेत आणि हे पांढरे दाणे त्यांशिवाय हे वांगे आहेत हे चिरून आपण पाण्यामध्ये घातलेत. बस एवढ्याच भाज्या मला आज मिळाल्यात. एवढ्या भाज्यांची आज आपण लेकरूवाळी भाजी करणार आहोत. त्याच्याकरता आपण पहिल्यांदा तेल तापत टाकलेत. तेल तापल्यावर मोहरी आपण घातली आहे. आपली मोहरी तडतडली आहे. त्याच्यामध्ये आपण आता हिंग घातला आहे, कढीपत्ता, थोडंसं सुकं खोबरं घातलं आहे बरं का. सुकं खोबरं घातल्यामुळे काय होतं की ते खमंग भाजलं जातं आणि छान आपल्या रस्स्याला म्हणजे आपल्या भाजीला चांगली चव येते. त्यामुळे नेहमी फोडणीमध्ये जर आपण सुकं खोबरं घातलं आणि त्या तेलामध्ये थोडंसं परतलं तर त्याचा छान सुगंध येतो. आणि मग नंतर आपण आता ह्याच्यामध्ये वांगी घालणार आहोत. याच पद्धतीने उंदियोसुद्धा केला जातो बरं का. उंदियोसुद्धा ही एक छान भाजीचा प्रकार आहे. गुजरात किंवा तिकडच्या भागामध्ये केला जातो आणि अतिशय छान ती भाजी असते. त्याच्यातही अनेक प्रकारच्या भाज्या घातल्या जातात.
त्याच्यात आणखीन कंद भाज्या असतात, म्हणजे त्याच्यात रताळं असतं किंवा एक छान कंद मिळतो, तो खास उंदिओ करताच वापरला जातो, तो कंद असतो. असं तीसुद्धा भाजी आणि त्याचा मसाला मात्र वेगळा असतो बरं का. त्याच्यात ओलं खोबरं, ओवा आणि कच्चा मसाला म्हणजे धन्याची पावडर वगैरे अशा पद्धतीने तो उंदिओ केला जातो. तो एकदा आपण तो उंदिओसुद्धा करूयात बरं का. आता ह्याच्यात आपण हळद घालूयात आणि ही जी सगळी आपली भाजी आहे ही सुद्धा मी पाण्यात घालून ठेवली बरं का. आणि ती सगळी भाजी म्हणजे दाणे म्हणा, शेंगा म्हणा, गाजर म्हणा, हे सगळं आपण आता ह्या आपल्या भाजीमध्ये घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगा म्हणा, दाणे म्हणा, हे जे प्रमाण घेतलं आहे ना, हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेतलं तरीसुद्धा चालतं. त्याच्यात असं विशिष्ट असं काही प्रमाण नाही आहे. जे तुम्हाला अवेलेबल असेल, म्हणजे जे तुम्हाला जवळपास मिळेल ते सगळ्या भाज्या तुम्ही थोड्या थोड्या ह्याच्यामध्ये घातल्यात तरीसुद्धा चालू शकतात. भोगीची भाजीसुद्धा मी म्हटल्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आता ही भाजी आपण तेलामध्ये चांगली परतून घेणार आहोत आणि तिचा छान रंग बदलला की मग बाकीचे मसाले आपण त्याच्यात घालणार आहोत. तर ह्यामध्ये आपण ओवा घालणार आहोत बरं का. ओव्याने ह्या भाजीला चव छान येते, म्हणजे एक अर्धा चमचा ओवा आपण ह्याच्यात घालणार आहोत. फोडणीत घातला तरीसुद्धा चालू शकतं. थोडासा रंग बदलला की नाही भाजीचा, आणि 1 टीस्पून आपण लाल तिखट घातले, अर्थात ते आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. 1.5 टीस्पून आपण रोजचा जो घरात वापरतो तो काळा किंवा गोडा मसाला घातला आहे. आता हे आपण छान हलवून घेऊयात आणि ह्याला पुन्हा एकदा चांगलं परतून घेऊयात. आणि मग ह्याच्यामध्ये आपण दाण्याचा कूट आणि तिळाचा कूट घालून थोडंसं पाणी घालून ही भाजी शिजायला ठेवून देऊयात. आहे की नाही, भाजीचा आता रंग बदलला आहे की नाही, आणि आपण तिखट काळा मसाला जो घातला आहे त्याने आपल्या भाजीला रंगसुद्धा खूप छान आला आहे. आता भाजीने आपल्या तेल सोडायला सुरुवात केली आहे. त्याच्यात आपण थोडेसे तीळ घातले. तीळ घातल्याने ना असं छान दिसतात बरं का, त्यामुळे मला अख्खे तीळ त्याच्यामध्ये घालायला आवडतात. ह्याच्यात मी भुईमुगाचे दाणे आहेत ना ते पण घातलेत. आणि ह्याच्यामध्ये आता आपण अंदाजे 1-1.5 टेबलस्पून तिळाचा कूट घातला आहे, 1-1.5 टेबलस्पून दाण्याचा कूट घातला आहे, एखादा चमचा आपण सुकं खोबरं पण घातलं आहे. आता हे सगळं आपण हलवून आणखीन एकदा चांगलं परतून घेऊयात आणि मग ह्याच्यात पाणी घालून चांगले शिजवून घेऊयात. आहे की नाही, रंग छान आला आहे की नाही. नेहमी भाज्या शिजल्यानंतर मीठ आणि गूळ घालावा बरं का. आणि मुख्य म्हणजे काही वेळेला काय होतं की भाजीचा आपल्याला अंदाज येत नाही, काही वेळेला भाजी कमी होते किंवा काही वेळेला रस्सा जास्त होतो. मग अशा वेळेला आपल्याला जर त्याचा अंदाज आला नाही तर मग आपली भाजी खारट किंवा खूप गोड अशी होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण नेहमी भाजी शिजली की मग त्याच्यामध्ये मीठ आणि गूळ घालावं. आपल्या भाजीचा रंग बदलला आहे, त्याच्यात आपण भाजी बुडेल एवढं पाणी घालणार आहोत. आपल्याला रस्सा असलेली भाजी पाहिजे का अगदी अंगाबरोबर, म्हणजे भाजीच्या अंगाबरोबर रस्सा पाहिजे हे बघून आपण भाजीमध्ये पाणी घालायचं. कुठली भाजी करताना त्याच्यात जर आपण गरम पाणी घातलं तर ती भाजीला उकळी लवकर येते आणि भाजी पटकन शिजते बरं का. आता ह्याच्या भाजीला उकळी चांगली आली आहे, त्याच्यावर आपण आता झाकण ठेवूयात आणि थोडंसं वरती पाणी घालूयात. त्याच्यामुळे काय होईल, हे वरचंही पाणी गरम होईल. त्यामुळे समजा जर आपल्याला भाजीला आणखीन पाणी घालायची वेळ आली तर हेच पाणी आपण त्याच्यात घालू शकतो. आता आपण दुसऱ्या गॅसवर मुगाच्या डाळीची खिचडी करूयात. आता मुगाच्या डाळीच्या खिचडी करता आपण वाटीभर तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली. ही आता स्वच्छ धुवून आणि मग त्याची आपण खिचडी करणार आहोत. खिचडी डायरेक्ट कुकरमध्येच करणार आहोत बरं का. त्यामुळे याच्यामध्ये आता कुकरमध्ये आपण 1-1.5 चमचा फक्त तेल घालणार आहोत. तेल तापल्यानंतर आपण त्याच्यात मोहरी घालूयात. आपली फोडणी झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडासा हिंग घालूयात, थोडीशी हळद, थोडासा कढीपत्ता, थोडंसं सुकं खोबरं, थोडेसे तीळ. कारण जर भोगीची करतोय की नाही आपण खिचडी, त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडेसे तीळ घातले आणि चांगलं आपण हलवून घेऊयात. त्याच्यात आता आपण पाणी घालूयात. साधारण आपण 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली असेल तर याच्याकरता आपल्याला 3 वाट्या अंदाजे आपल्याला पाणी घालावं लागेल. आणि जर आपल्याला समजा माऊसर म्हणजे अशी जरा मऊ छान खिचडी करायची असेल की नाही तर थोडंसं 1 अर्धी वाटी पाणी जास्त घालायचं. चवीपुरतं खिचडीमध्ये आपण मीठ घालूयात, थोडेसे कच्चे जिरे, अंदाजे 1 चमचाभर आपण ह्याच्यात धन्याची पावडर घालणार आहोत. जे धन्याची पावडर जर आपण खिचडीत घातली तर त्याची चव अतिशय छान येते बरं का. अर्धा चमचा ह्याच्यामध्ये कमी लाल असलेलं तिखट घालणार आहोत. अगदी थोडासा चवीपुरता गूळ
आणि ही जी आपण 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली की नाही ती आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता काही नाही, मस्त या पाण्याला उकळी आली की मग आपण ह्याला झाकण लावूयात आणि 2 शिट्ट्या झाल्या की आपण गॅस बंद करूयात की आपली खिचडी तयार. आणि मग वेळेवर आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूयात आणि वाढूयात. पण तूप वरनं चांगलं तूप घालायला विसरायचं नाही बरं का. नेहमी ज्या वेळेला आपण डायरेक्ट मेथडनी म्हणजे डायरेक्ट आपण कुकरमध्ये ज्या वेळेला आपण कुठलाही पदार्थ करतो त्यावेळेला त्याला उकळी आली की मग आपण कुकरचं झाकण लावावं. म्हणजे आपल्याला एकदा हलवून घेतो येतं भात म्हणा किंवा जे काही आपण घालू रस्सा करणार असू किंवा जे काही करणार असू ते आपल्याला हलवता येतं आणि मग नंतर आपल्याला हा कुकर लावता येतो. आता फक्त 2 फटाफट याच्या शिट्ट्या झाल्या की आपली खिचडी झाली. आता आपण एका बाजूला आपली भाजी शिजती आहे, कुकर गार होतो आहे, तोपर्यंत आपण तिळाची चटणी करून घेऊयात बरं का. त्याच्याकरता मी अर्धी वाटी तीळ घेतले, त्यात आपण खमंग भाजून घेऊयात. खमंग तीळ भाजले गेले, ते थोडेसे गार झाले की त्याच्यामध्ये आपण हे तिखट आहे, लाल तिखट हे अंदाजे 2 चमचे आपल्याला लागेल तेवढे 2 चमचे तिखट, अर्धा ते पाऊण चमचा ही धन्याची पावडर आहे. ही धन्याची पूड जी आहे ना मी नेहमी कच्च्या धन्याची करते बरं का, धने भाजून भिजून घेत नाही. अर्धा चमचा जर धन्याची पावडर आपण ह्याच्यात घातली तर अतिशय चवदार अशी आपली चटणी होते. हे आपली मला आवडते बरं का, हे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालू शकतं. नंतर हे मीठ आहे आणि 1 चमचाभर जिरेसुद्धा भाजून नाही घालायचे, तसेच घालायचेत. आणि ज्यावेळेला आपण मिक्सरमध्ये चटणी करतो त्यावेळेला त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा आपण तेल घालायचं. गरम बिरम काही करायचं नाही, नुसतंच तेल घालायचं आणि मिक्सर फिरवताना फक्त एकदा फिरवायचं बंद करायचं. अशा पद्धतीने जर आपण केलं तर आपली चटणी ही अतिशय छान आणि खमंग होते. त्याच्याकरता एक तुम्हाला सांगायचं राहिलं बरं का, तीळ आपल्याला चांगले खमंग भाजून घेतले पाहिजे. आता हे जे तीळ आहेत ना हे आपले गावरान तीळ आहेत. असेच आपल्याला नायलॉनचे तीळ पण मिळतात, ते पांढरे स्वच्छ असतात. हे गावरान तीळ आहेत, हे आपल्या शेतातले आहेत बरं का. तर हे आपण छान भाजून आता खमंग भाजून मग त्याची चटणी करणार आहोत. चटणीचं सगळं साहित्य आपण मिक्सरमधनं काढलं आहे आणि ही आपली खमंग अशी तिळाची चटणी तयार झाली. आता आपण केळाची कोशिंबीर यावेळेला करणार आहोत बरं का. त्याच्याकरता पिकलेलं केळ घेतलं, त्याचे बारीक बारीक काप केले, त्याच्यामध्ये दही आणि थोडंसं दूध जर आपल्याला वाटलं तर दूध घातलं. दही मात्र अजिबात आंबट नाही आहे बरं का. आणि त्याच्यामध्ये चवीला आपण साखर घालणार आहोत. दही कितपत आंबट आहे ते बघायचं, पण आंबट दही अजिबात घ्यायचंच नाही. आमच्याकडे ही कोशिंबीर खूप आवडते आणि अगदी चिमूटभर याच्यामध्ये मीठ घालायचं आणि ही कोशिंबीर आपण चांगली हलवून घ्यायची. ही कोशिंबीर अगदी वेळेवर करायची आपण, म्हणजे मग काय होतं की केळ आपलं काळं पडत नाही. आणि हे छान असं हलवून घ्यायचं आणि लागलीच चिरलं ना केळ की लागली त्याच्यामध्ये दही घालायचं, म्हणजे मग ती आपली कोशिंबीर काळी पडत नाही. केळाच्या कोशिंबीरच्या ऐवजी आपण गाजराची कोशिंबीर, काकडीची कोशिंबीर, मुळ्याची कोशिंबीर, कुठल्याही प्रकारची कोशिंबीर करू शकतो. वा, आपली भाजी पण आता बऱ्यापैकी शिजत आलेली आहे. थोडे दाणे शिजायलाच वेळ लागतो. वांगी तर शिजत आलेली आहेत, गाजर पण शिजत आलेले आहे, दाणे थोडेसे अजून शिजायचे राहिलेत. तर आणखीन आपल्याला पाण्याची आवश्यकता लागेल असं मला वाटते. आपण ह्याच्यात थोडं गरम पाणी घालूयात बरं का. आता चवीपुरतं आपण ह्याच्यात मीठ आणि चवीपुरता गूळ घालूयात. गुळाशिवाय या भाजीला जास्त छान चव येत नाही, त्यामुळे गूळ हा लागतोच, पण आपल्या आवडीप्रमाणे आहे. कमी गूळ घातला तरीसुद्धा चालू शकतो. गूळ घातला की या भाजीला एकदम छान रंग यायला सुरुवात होईल. ही भाजी अजून थोडी शिजायची आहे. 1-2-4 मिनटं आपण याच्यावर झाकण ठेवून मंद गॅसवर ठेवूया. तोवर आपला कुकरही गार झाला आहे आणि सगळा मेनू आपला तयार झाला आहे. असा आपला हा भोगीचा मेनू तयार झाला आहे. केळाची कोशिंबीर, तिळाची खमंग चटणी, लिंबू, मीठ, उडदाचे तळलेले पापड, भोगीची भाजी, नंतर बाजरीची तीळ लावलेली भाकरी आणि मुगाच्या डाळीची खिचडी. ह्याच्यावर छान तूप घातलं की आपला मेनू अगदी पूर्ण झाला बरं का. आहे की नाही, काय मस्त बेत झाला आहे की नाही आपला. फक्त एक मात्र लक्षात ठेवा, आपण खिचडी केली आहे ती आपण कुकरमध्ये केली, हो की नाही. त्यामुळे मंडळी पानावर बसली की अगदी वेळेवर 10 मिनटं आपण खिचडी कुकरमध्ये टाकायची, म्हणजे गरम गरम पहिल्या वाफेची सगळ्यांना छान खिचडी मिळेल. आणि मग काय सगळ्यांनी मिळून मेनूवर मस्तपैकी ताव मारायचा. कसा वाटला तुम्हाला आजचा हा मेनू? नक्की करून बघा आणि अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, आपल्या मित्रमंडळींना आपल्या अनुराधा चॅनलबद्दल सांगायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी वाट बघते. धन्यवाद.